नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील दुसऱ्या युनिटमधील तिसरी कविता द लिटल रिव्हर, एक छोटीशी नदी, ही कविता मराठीमधून जशीच्या तशी गाऊन समजून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण कवितेला सुरुवात करूया. अवर लिटल रिव्हर, it meanders along. In summer, the water is only knee deep. आपली छोटीशी नदी वळणे घेत वाहते. उन्हाळ्यामध्ये पाणी गुडघ्यापर्यंत राहते. And cows and carts can cross it with easy. For the banks, though high, are not too steep. तिच्या मधुनी गाई अन गाडी सहज जाते. जरी किनारा उंच उंच असते, परंतु ते उभेच नसते. No sign of slime, the sand shine bright. On one shore, काश फील्ड ब्लॉसम व्हाईट. चिखल दिसत नाही, फक्त वाळू चमकते. किनाऱ्यावर पांढरी फुले बहरून आलेली गवत दिसते. चिर्पिंग मायनास थ्रो दॅट साईट. द जॅकल्स हॉवेल इज हिअर्ड देअर ॲट नाईट. चूचू आवाज ऐकू येतो मैनांचा, अन रात्रीला कोल्हे कुई कोल्ह्यांची ऐकू येते. Across lie groves of mango and palm. The village priestess dwell in their cool shade. आंब्याची अन ताडीची झाडे मध्येच वाढतात. तेथे गावातील पुजारी घरे करून राहतात. गर्ल्स अँड बॉईज बाथ क्लोज टू द बँक, स्प्लॅशिंग विथ देअर गमछास ॲज दे वेड. मुले अन मुली किनाऱ्यावर जाऊन करतात आंघोळ. मग पाण्यात जाऊन पाणी टॉवेलने उडवतात. At dusk and dawn, once their bath is done, they dip washcloths to trap small fish. सकाळी आणि संध्याकाळी त्यांची अंघोळ झाल्यावेळी जाळीदार कपड्यांनी मासे पकडताना दिसतात कोळी. To their household tasks the views return, having used river sand to scour each dish. परत जाता स्त्रिया कामे संपून सगळी, त्या करतात वाळूचा वापर भांडे घासण्यासाठी. In आषाढ, clouds gather, the water rise, the rivers in spate, the current grows strong. आषाढमध्ये ढग जमतात, पाणी वाढते. अचानक नदीला येतो पूर, पाण्याची पातळी वाढते. The air is rife with babbling sounds as the muddy torrent sweeps along. चारी बाजूने करते हवा सळसळ, भोवरे करत गढूळ पाणी वाहते. The woods on shore stir to life again, and our village wakens to celebrate the rain. नदी किनारी जंगले होतात पुन्हा जागे, म्हणूनच आमचा गाव जलोत्सव साजरा करते. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण द लिटल रिव्हर ही कविता समजून घेतलेली आहे.
धन्यवाद मित्रांनो.